आज आमच्या घरी पिवचे आजोबा म्हणजे माझे सासरे आले होते. पप्पांचा कसा डान्स चालू आहे बघा. आज आराध्याची मम्मी माझे हेअर कट करणार आहेत. हॅलो गाईज, वेलकम टू माय चॅनल. कसे तुम्ही सगळे आहे? सगळे तिकसण. आज आमच्या घरी पिवचे आजोबा म्हणजे माझे सासरे आले होते. पिवचे आजोबा म्हणजे माझे पप्पा जिथे काम करतात तिथेच माझे सासरे पण काम करतात. आणि तिकडे पण गेलो होतो 8 दिवस. सुरुवातीला आलो होतो तेव्हा 8 दिवस तिकडे राहिलो आणि आता इकडे आलो आहेत. आणि इकडे येऊन पण 8-10 दिवस झाले. पिवच्या पप्पांना जास्त दिवस सुट्ट्या पण नसतात. मग ते म्हटले होते तुम्ही तिकडेच राहा थोड्या दिवस पिवचा बड्डे होईपर्यंत, परत 3 वेळा जा आहे. त्याच्यामुळे मग आम्ही इथेच थांबलो सुट्टीला. आणि पिव आराध्याना त्या आराध्याला पण सुट्ट्या होत्या लागलेल्या. थांबलो आता पिवच्या बड्डेपर्यंत. आणि तिच्या बाबांना पिवच्या पप्पांनी सांगितलं होतं की पिवचे कान टोचले आहेत म्हणून, त्याच्यामुळे तिला भेटण्यासाठी आले होते. ते पिवला बरंच खायचं पण घेऊन आले. थोडा वेळ बसले. ड्युटीवरून सुट्टी झाली होती. 12:30 वाजता सुट्टी होती त्यांची. आणि पप्पा पण आले होते. जेवण वगैरे केलं आणि गेले. मग थोड्याफार गप्पा केल्या. आणि आराध्या आणि अनू खेळत आहेत बाहेर. मी झोपली आहे माझी. माझ्या बहिणीने माझे काल आयब्रो केले आहेत. आता पार्लरच्या क्लासला जाते त्याच्यामुळे तिकडे शिकली आहे. आता आयब्रो पण शिकवले आहेत तिला. म्हणजे तिला अगोदरच येत होत्या म्हणजे थोड्याफार, पण आता चांगली एक्सपर्ट झाली. आज ती माझा हेअरकट पण करणार आहे. तर माझा हेअरकट करायचा व्हिडिओ पण मी अपलोड करेल. आणि तोपर्यंत वेट करा. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे, मी माझ्या सासरी जास्त दिवस का बरं राहत नाही. तर माझ्या म्हणजे पिवच्या पप्पांना आई नाही आहे, त्याच्यामुळे ते जेव्हा जर ते असले तरच मी तिकडे राहते. ते नसल्यानंतर थांबत नाही, कारण माझे जे पिवच्या पप्पांचे मोठे भाऊ आणि भाऊजाई असतात तिथे, आणि पिवच्या पप्पा नसल्यानंतर मला पण तिथे थांबू वाटत नाही जास्त दिवस. त्याच्यामुळे मग मी मम्मी त्यांच्याकडे येऊन जाते. आणि माझी मम्मी ते पण जवळच राहतात तिथून. आणि बघा आराध्या आणि अनु काय खेळ राहिलेत. आज त्यांनी नवीन आणलंय खेळण्यासाठी. त्यांच्याकडे खूप वेगवेगळ्या प्रकारचे खेळणे आहेत. आंघोळ बिंघोळ करून आले त्यांच्या घरी. आता फक्त जेवण इथं करायचं आहे ना गचू. काय खायचं आहे आज? कोणाला जास्त आवडतो? दोघांना आवडतो. पण त्यांच्या वाट्याचं वरण भात केलाच नाही आज आईने. आता काय करता तुम्ही? आता कुठं काय, मम्मी जेवण घेऊन येईन. असं होईन का? आणि पिऊ झोपली त्याच्यामुळे त्यांना दोघांना पण बोर झालंय. आता पिऊ एकटीच राहिली बिना आंघोळीची. आता अनुनी आराध्याने दोघांनी आंघोळी केल्यात. आणि पिऊला अनु नाही तर दिदी आंघोळ घालणार आहेत. कोण घालणार आहे अनु? तू नाही घालणार का? का बरं? मग काय झालं? तुझी बहीण नाही का ती? बघ बाबा सगळ्यांना जीव लावते ना ग. पिऊला पण आज घेऊन गेले ते फिरायला बाहेर सकाळीच. आता पिऊ बाबांकडे लगेच मागं लागते. बाबा जसं बाहेर जायला लागल्यावर आईकडे अजून जातच नाही. आईने काल तिला एक फटका दिला होता हातावर, तर लगेच तिच्याकडे बघून बघून रडत होती. आणि आईचा चालू आहे स्वयंपाक. आणि मी बसले यांचा बघत मज्जा. तू तर मम्मी कधी येणार आहे? आज आराध्याची मम्मी माझे हेअर कट करणार आहेत. तुझे पण करणार आहे का? केस धुतले का तू आज? हे बघा आमच्या अनुचं जेवण चालू आहे. अनु खातोय त्याचा फेवरेट वरण भात. है ना अनु? वरण भात आवडतो का? सगळ्यात जास्त.
बिर्याणी जास्त आवडते का वरण भात? बिर्याणी खोट बोलू राहिला, बिर्याणी आवडते. इकडे बघ ना एकदा माझ्याकडे. हाय कर सगळ्यांना. हाय दीदी, खाली बसव. तिला बॉल दे, तिच्या हातात बॉल खेळाय, तिला बॉल खेळायचा आहे. दे दादाला, दादाला दे बॉल. बब्बू दादाला दे. दादा दादा कुठे? दादा दादाला दे, दादाला दे. या दादाला दे. आईले म्हणा तू जाई है ना ग. हे बघा पिऊ आता झोपेतून उठली आणि कशी खेळते बघा. ब्लॉक्स म्हणणं ब्लॉक्स होते. मुंशी तरी तर फुगलंय का ग? काय झालं? आणि दसले मला तिथं मुंगी. पिऊच्या बाबांचा पिऊचा कसा डान्स सुरू आहे बघा. पिऊ त्यांच्याकडे खूप छान राहते. तर आता हा व्हिडिओ मी इथं एंड करते. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि वेगवेगळे व्हिडिओ बघण्यासाठी रोज माझे व्हिडिओ बघत राहा. थँक्यू. बाय बाय.